चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण एक मस्त रिच क्रीमी आलू मटरची रेसिपी बघूया। अर्धा वाटी काजू घेतलेले आहेत, एक मोठा कांदा त्याच्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत आणि 3 चिरलेले टोमॅटो, 3 मोठ्या लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं। हे आपण छान पाणी न घालता बारीक वाटून घेऊया। आपला मसाला छान बारीक वाटला गेलेला आहे। इथे मी एक कढई ऑलरेडी तापवत ठेवलेली आहे, त्याच्यात साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घेऊया। तेल तापल्यावर आपण 1 टीस्पून जिरं घालून जिरं जरा तडतडून घेऊया आणि हा मसाला आपण त्याच्यात तेल सुटेपर्यंत परतून घेऊया। मसाला मधून मधून परतत राहा। ह्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे। आता त्यात आपण अर्धा टीस्पून हळदीचं पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धण्याची पूड, हे सर्व आता 1 मिनिटासाठी आपण परतून घेऊया। आता ह्यात आपण 1 वाटी फ्रेश ओला वाटाणा, इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, ते सोलून त्यांच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेले आहेत, तेही घालूया। हे काही सेकंद आपण परतून घेऊया। ह्यात आपण 2 वाटी पाणी घालूया। चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया। जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला अजून रस्सा हवाय तर तुम्ही अर्धा वाटी पाणी अजून घालू शकता। ह्याला आपण आता झाकण लावून वाटाणा आणि बटाटा शिजेपर्यंत बारीक गॅसवर ठेवून देऊया। 15 मिनिटं झालेली आहेत। आपण आलू मटर शिजायला ठेवलं होतं, बटाटाही शिजलेला आहे। एका सर्विंग बोलमध्ये आपण हे काढून घेऊया। आलू मटर सर्व करायला तयार आहे। तुम्ही हे पराठा, नान किंवा कुलच्या बरोबर सर्व करू शकता आणि ही रेसिपी फार सोपी आहे आणि चविष्टही आहे, तरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा। अशाच झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।